आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा अगदी चायनीज सेंटरमध्ये मिळतो तसा फ्राईड राईस घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटन पण दाबा। चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। इथं मी 2 कप कोलम राईस घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आणि इथं मी पाणी उकळत ठेवलं आहे, हे जवळजवळ 2 लिटर पाणी आहे। पाणी जास्तच ठेवायचं। त्यात मी थोडं मीठ घातलं आहे। पाणी जास्त ठेवल्यामुळे भात आपला मस्तपैकी मोकळा तयार होतो। पाणी पूर्णपणे उकळलं की नंतर मग त्याच्यामध्ये हा धुतलेला तांदूळ घालायचा। मी व्यवस्थित ढवळून घेतलं आहे ते। आणि हा आता भात आपण शिजवून घेतलेला आहे। मी फक्त 80% एवढाच भात शिजवायचा आहे। ह्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलं आहे, त्यामुळे आपल्याला मस्तपैकी मोकळा असा भात मिळतो। ओव्हर कुक नाही करायचा भात। भात हा थोडा घट्टच पाहिजे, म्हणजे 80% भात शिजलेला पाहिजे। हा बघा, जर ओव्हर कुक झाला तर फ्राईड राईस चांगला होत नाही। इथं मी हा भात आता गाळून घेतलेला आहे, याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला मस्तपैकी मोकळा असा भात मिळेल। कोलम राईस या फ्राईड राईससाठी खूप छान वाटतो। बासमती पण तुम्ही वापरू शकता। एका कढईमध्ये मी 4 मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे। त्यात मी 1 चमचा बारीक किसलेलं आलं घातलं आहे। 2 मोठे चमचे बारीक चिरलेला लसूण घातला आहे। गॅसची फ्लेम मोठीच आहे। 2 मिरच्या छोट्या बारीक चिरून घातलेल्या आहेत। आता मी हे तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे। 1-2 मिनिटांसाठी मी परतवून घेतलंय तेलामध्ये। गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची। आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक चिरलेला गाजर घातलेला आहे। अर्धी वाटी बारीक चिरलेली सिमला मिरची घातलेली आहे। अर्धी वाटी बारीक चिरलेला मी कोबी घातलेला आहे। अर्धी वाटी मी आपला जो ह्या चपातीचा कांदा असतो त्याचा कांदा घातलेला आहे। भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार निवडू शकता, त्या कमी जास्तही वापरू शकता। आता मी हे मोठ्या गॅसच्या फ्लेमवरच 1-2 मिनिटांसाठी परतवून घेतलंय। ह्या सगळ्या भाज्या मोठ्या गॅसच्या फ्लेमवरच परतवून घ्यायच्या, जास्त ओव्हर कुक नाही करायच्या भाज्या, त्या अर्ध्या कच्च्याच पाहिजेत। याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे चिली सॉस टाकलेला आहे। एक चमचा मी शेजवान चटणी टाकलेली आहे। आणि इथं मी 2 मोठे चमचे इथं मी सोया सॉस टाकलेला आहे। आता मी हे सगळे सॉस या भाजीबरोबर मी एकत्र करून घेतले। अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे। सॉसमध्ये पण मीठ असतं, आपण भात शिजवताना पण घातलंय, त्याचा अंदाज धरून मीठ घालायचं। आता जो आपला भात मी शिजवून घेतलाय तो मी आता याच्यामध्ये ॲड करते। यावेळी गॅसची फ्लेम स्मॉल ठेवायची, छोटी ठेवायची। सगळा भात घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम पुन्हा मोठी करून ह्या सॉस बरोबर हा सगळा भात व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा। अगदी चायनीज गाडीवर मिळतो तसा फ्राईड राईसची परफेक्ट टेस्ट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजिनोमोटो किंवा चायनीज सॉल्ट म्हणतात ते 2 चिमूट घालू शकता। हे बघा, व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर छान असा माझा भात तयार झालेला आहे। आता शेवटी मी याच्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात घातलेली आहे, ती मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेली आहे। खूप छान आणि सुरेख दिसतो हा फ्राईड राईस, चवीला पण तेवढाच भन्नाट लागतो।
अगदी विकत आपण जो चायनीज गाड्यावर खातो तसाच फ्राईड राईस लागतो हा. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.